नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मित्रांनो मनपूर्वक स्वागत करतोय. तर व्हिडिओचा टायटल तुम्ही पाहिला असेलच. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत कोकणातील साखरपुडा. आणि मित्रांनो, म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम असतो ना, तो मी ह्याच्या आधी केलेला आहे. म्हणजे तो तुम्ही चॅनलवरती आपल्या आहे, म्हणजे तो ऋषाळीचा चहा पाण्याचा कार्यक्रम होता, ऋषाळी आणि धीरजचा. तो व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि आज आहे मित्रांनो साखरपुडा. तर साखरपुड्याच्या मित्रांनो बघूया कशा प्रकारे आमच्या कोकणात साखरपुड्याची प्रथा आमच्या गावी कशी आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आज ऋषाळी आणि धीरजचा साखरपुडा आहे. आणि आजची तारीख आहे मित्रांनो 9 मे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आणि ह्याच्यापुढे मित्रांनो आपल्या चॅनलवरती ह्या वेगवेगळे व्हिडिओ येतच राहतील. आता साखरपुडा झाल्याच्यानंतर हळदी लग्नाचा देखील व्हिडिओ येईल. आणि नंतर आमच्या वणनगावचा मित्रांनो कार्यक्रम आहे, त्याच्या देखील मित्रांनो व्हिडिओ येतील. आणि मित्रांनो आपल्या जेवढ्या चॅनलवरती जेवढ्या व्हिडिओ आहेत ना, त्याच्या खाली मी प्लेलिस्ट बनवली आहे. आणि त्या प्लेलिस्ट मित्रांनो त्याच्या लिंक आहेत ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक देईन. तर नक्की मित्रांनो त्या व्हिडिओ नक्की पहा. आणि मित्रांनो आज आता मित्रांनो संध्याकाळचे वाजले जवळजवळ 7 वाजून गेलेले आहेत. आणि संध्याकाळचं मित्रांनो आमच्या कोकणात म्हणजे साखरपुडा होतो. कारण पहिले मित्रांनो ना साखरपुड्याचे जे व्हायचे ना तेव्हा दिवसा व्हायचे, तेव्हा सर्व मित्रांनो माणसं घरी असायचे आणि शेतीची वगैरे कामं असायची, त्यामुळे माणसं घरी भेटायचे. आणि आता जो तर मित्रांनो कामाधंद्याला असतो आणि मग कामावरून संध्याकाळी घरी येणार आणि मग सर्व माणसं मग एकदम भेटतात. म्हणून आता म्हणजे झाले असतील सात आठ वर्ष झाले असेल असं वाटतंय. आणि मित्रांनो आता संध्याकाळचे साखरपुडे आमच्या कोकणात होतात. आणि सर्व खूप मंडळी असतात, सर्व वाडीतील गावातील आणि सर्व मंडळी असतात. आणि मित्रांनो आजची साखरपुड्याची प्रथा आमच्या कोकणात कशी आहे ती आज मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ऋषाळीचा आणि धीरजचा साखरपुडा तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असाल आणि अजून देखील चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याच्या नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहा तुम्ही आमच्या कोकणातील हा साखरपुडा. चला इकडे बघताय मंडळी, आता आमच्या वाडीतील आणि हरणाई गावातील सर्व मंडळी आता एकत्र आलेली आहेत. आणि आता साखरपुड्याच्या विधी आता इथे सुरुवात होते. सर्व पाहुण्यांचे जोगले परिवारातर्फे हार्दिक स्वागत. सकाळी लवकर लग्नार 12 वाजता थांबणार Thank you.
Thank you.
मिक्स कर दे त्याची, मिक्स करतोस ना टाक, मिक्स करतोस ना त्याची देत, अशीच देत साखर, साखर पुढे ना खोबर पण दे ना हातावर. धन्यवाद. तसे आपण पाठ पाडण्यापासून खांडव मंडळी आता शुभ कार्य येणार आहे त्यासाठी सर्वांनी येऊन एकत्रपणाने राहून आपण शुभ कार्य हा चांगला दोन्ही परिवारांचा पार करून द्यायचा हे सगळं धन्यवाद देऊन आजचा साखरपुडा हा कार्यक्रम संपला. तर पाहुणे मंडळी आता आलेले जेवढे शिवाय जाऊ नका ही नम्र विनंती आहे यजमान्यांची. धन्यवाद. भक्त मंडळी आता साखरपुड्याच्या सर्व विधी झालेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेलच. आता पाहुणी मंडळी आणि आमच्या वाडीतील सर्व मंडळी आता जेवायला बसतील थोड्या वेळात. इकडे भक्त मंडळी आता आमच्या वाडीतील सर्व मंडळी आहेत ना, इकडे जेवण वाढायला आलेले आहेत. आता इकडे आता इकडे पत्रावला लागलेले आहेत. रात्रीचा असल्यामुळे थोडी व्हिडिओची क्लॅरिटी थोडीशी कमी आहे. अजून एक लाईट असते तर उजड चांगला आला. ठीक आहे. तर आता प्रथम पाहुणी मंडळी सर्व जेवायला बसतील, नंतर मग वाडीतील माणसं जेवायला बसणार. तर मंडळी इकडे बघताय आता धीरजकडील सर्व मित्रांनो माणसं आहेत ना, म्हणजे पाहुणी मंडळी सगळी आता जेवायला बसलेल्या आहेत. आता एक हॉलिजन लागला ना उजेड बसत आलं त्यामुळे इकडे अर्धी पाहुणी मंडळी बसले आहेत, अर्धी इकडे बसले आहेत. हे बघा मित्रांनो, आत्ताच मी घरी आलो आहे आणि आता रात्रीच्या जवळजवळ 10 वाजून गेलेले आहेत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल धीरज आणि ऋषालीचा साखरपुडा कशाप्रकारे झाला. आमच्या वणन गावामध्ये आमच्या गावाकडची साखरपुड्याची पद्धत मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आय होप तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असाल आणि अजून देखील चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणार आहे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.